तर मित्रांनो, दिवसाची सुरुवात झालेली आहे हे बघा. तर बघू, आज काय ऑफिसला निघून चाललेलो आहे आणि आज आहे पूजा ऑफिसमध्ये. तर लेट होऊ शकतं आपल्याला. तर बघू, थोडीशी पूजा आपण दाखवू नक्कीच. तर हा इकडे नुसता गाणी लावतोय. अरे थांब ना जरा पिल्लू. तर पूजा आहे, तर बघूया आपण. आज लेट होईलच. तर झाले. मॉर्निंग. काय बोलतो पिलो? काय बोलतो? हाय बोला. हाय, स्वागत आहे बोल. स्वागत आहे. हा, तर आता चला ऑफिसला जाऊया आणि ऑफिसला भेटूया. ओके. तर मित्रांनो, ऑफिसवरनं आलं लेट. आणि तुला काय पाहिजे सांगा ना. हा इथंच असतो कधी पण, जातच नाही तर निघतच नाही तर. तर ताईने आज घमघमीत बनवले एकदम मिसळ पाव. मिसळ पाव बनवले मस्त. पाव आणि फरसाण आलेलं आहे. आणि इकडे मिसळ पण आहे, एक लिंबू आलेला आहे. आणि तिकडे चालू झालंय. तर आता खाऊया मिसळ पाव. आज काय थोडंसंच बघितलं ऑफिसमध्ये. आरती बघितली, आरती. तर मिक्स करूया आणि खाऊया. त्याला गेलो काय द्यायला, भरवत होती बाय. बघितलं गेटचे तर आला, गेटचे तर घ्यायला. लॉक लावले मामा, लॉक लावले. बोल ठीक आहे हे घे. मग तुला तू उद्या सकाळी घे. उद्या ओके. आईस्क्रीम दिला, हातात गेला घरी. आता आला असता. तर मित्रांनो, मिसळ पाव बघा, मिस झाले मस्त फरसन. तर आता खाऊया, नंतर भेटूया नंतर. सोनू नाही घरी. सोनू घरी नाही. हा जेवायला नको, जेवायला नका येऊ. मला पाहिजे. नको जेवायला. हे बघा, हे बघा जेवायला येतात. या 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 जेवायला आता या. या ना. तर चला, थांबा पहिली बघू दे कशी झाली. अरे हा, आलंय वाटतं. हा बसला इथं नंतर. मस्त चिकन झणझणीत झालेली आहे. मित्रांनो, मित्रांनो, तर आता आज काही जास्त शूट नाही, थोडंसं पूजेचं ऑफिसमध्ये. आणि आता आम्ही खाणार आहे मस्त वेगळी अशी. कोण? माझा बघा. कोण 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 कोणाचा कोण? कोण आईस्क्रीमचा कोण? कोण आहे हा? कोण आईस्क्रीमचा कोण? हा? कोण आहे हा? कोण आहे? कोण आहे? चॉकलेट ब्राउनी. इकडे बाजू उचलते लगेच. तर मोरचा चॉकलेट ब्राउनी. नको मला खाऊ दे. हे बघा आता कशी खाणार आहे. तर मित्रांनो, आमच्या ब्लॉग मध्ये झालेले आहे ऑफिसची पूजा. थोडेसे दाखवले आणि मिसळ पाव घरी आल्यावर भेटलेले आहे. आणि आता हा कोण आहे चॉकलेट ब्राउनीचा. अरे यार थांब, आता आपण खाऊया. त्याच्या आधी आपण ब्लॉगचं करूया येईल छोटासा. हा बघा, ह्याचं कोणाचं कोण आहे? याचा कोण आहे बाई? याचा कोण आहे लक्षात ठेवा, याच्याकडून घेऊन याचा कोण आहे बघा. चित्र जर हे असेल तरच हा कोण तुम्ही घेऊन येऊ शकता. आणि लादी कोण पुसणार नाही आता. त्यांना चित्र दिसला नाहीये नीट. हे बघ, तू त्याच्यावर बोट ठेवलंस. हे बघ, हे बघ, हे बघ खाली. हा, हाच तो कोण आहे, तो ह्याचा आहे. तर फायनली कोणाचा आहे तो भेटलाय. तर आता व्लॉग करूया येईल. कमेंट मध्ये सांगा कसा वाटला ते. आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. काय कोण कसा वाटलं, हा कोण कसा वाटला ते सांगा आम्हाला. आणि आणि दाखवू का मी तुम्हाला की खाते ना मला असं नाही. तर भेटू आपण उद्या. उद्या काहीतरी, उद्या केस पण कामायचे. तर शुभरात्री, काळजी घ्या.
अजून मी फोडलत नाही. आणि बघ किती हे बुका आहे तो अरे, आईस्क्रीमचा चल, चल. चुरा कॅडबरीचा. तीच ती ब्राउनी आहे ना. हम्म. काय बोलते हिला ही सगळं माहिती brownie. हिला सगळं माहिती ही ब्राउनी हे chocolate, ही ब्राउनी आणि हा हुमोर. हा ही ब्राउनी ही चॉकलेट हे हा हुमोर. हा झालं आता खाऊ का? आता झोपा आता बाय बाय